नमस्कार, मी सुनीता सुनीतास फूडकट्ट्यावर तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्रीच्या दिवसातील व उपवासाला चालणारी भगर येथे झटपट अगदी 5 ते 10 मिनिटात तयार करणार आहोत. तुम्ही माझ्याबरोबर राहा आणि नक्की पहा, भगरीचा भात असंही याला म्हटलं जातं. हे पहा, येथे मी एक सपाट वाटी भगर घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे येथे मी घेतलेला आहे. अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचं बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर 5 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून व 3 आडव्या चिरलेल्या मिरच्या येथे मी घेतलेल्या आहेत. पॅन गॅसवर ठेवून त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. हे पहा, साजूक तुपाचा व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर साजूक तूप कसं बनवायचं यावं असेल तर तुम्ही नक्की पहा. हे पहा, अर्धा वाटी शेंगदाणे ह्या तुपामध्ये घालून आपल्याला मध्यम प्रकारे येथे तळून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे कच्चे जरी शिजण्यासाठी टाकून दिले तरी अगदी छान लागतात, परंतु आपण येथे थोडेसे मंद गॅसवर याला तळून घेत आहोत. आता हे तळून झाल्यानंतर आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. हे पहा, काढून झाल्यानंतर आता आपण घेतलेल्या हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. या मिरच्या तुमच्यासाठी ऑप्शनल आहेत, कारण की जर तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही ह्या मिरच्या नाही तळल्या तरी चालेल. परंतु घरामध्ये सर्वांना फिक्की वगैरे आवडत नाही, म्हणून ह्या अशा चिमूटभर मीठ टाकून तळून घ्यायच्या आहेत. अशा छानपैकी तळून झाल्यावर काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी पॅनमध्ये उभं चिरलेलं 1 बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट येथे घालून मंद गॅसवर याला परतून घेत आहे. हे 1 ते 2 मिनटं परतून झाल्यावर त्यामध्ये घेतलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे व हे 1 मिनिट असं परतून व्यवस्थित घ्यायचं आहे. हे पहा, हे परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ मी येथे लगेच घालून घेत आहे, कारण की त्यामुळे आपले बटाटे येथे अळणी लागणार नाही तर बटाट्याला एक छान चव येईल व त्यामुळे भगरी छान लागेल. त्यामुळे येथे मी मीठ लगेच घातलं आहे. भगर शिजण्यासाठी याला आपण एक तांब्याचं आधण म्हणजे तांब्याभर पाणी घालत आहोत. हे पहा, आता आपण भगर येथे स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. बाजारातून आलेली भगर ही कधी कधी काळसर किंवा थोडीशी खराब असते, त्यामुळे आपण भगर येथे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपण ऑलरेडी ही निवडून घेतलेले आहे, कारण यामध्ये कधी कधी दगडही येत असतात. हे पहा, आता धुवून झाल्यानंतर यामध्ये आपण ही घालून घेऊया. घालून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण येथे मिरची, मीठ आणि शेंगदाणे सगळं काही व्यवस्थित टाकून दिलं आहे. आता याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी ही व्यवस्थित आल्यानंतर याला 5 ते 7 मिनिट असं छानपैकी बंद गॅसवर शिजून घ्यायचं आहे. येथे तुम्ही पाहू शकता की भगर ही हळूहळू शिजत आहे व गॅसही आपला मंद आहे. हे पहा, भगर आता ट्रान्सपरंट होत आहे. भगर ही अगदी झटपट अशी तयार होणारी उपवासातील एक रेसिपी आहे. आता या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण साबुदाण्याची खिचडी किंवा वडे खाऊन कंटाळा आला तर भगरीची अशी झटपट रेसिपी आपण येथे बनवू शकतो. हे पहा, आता आपली भगर येथे तयार झाली आहे. बटाटा असं हाताने दाबून पाहायचं आहे शिजला आहे की नाही, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवूनच आपल्याला गॅस ह्या स्टेजला बंद करायचा आहे व भगरवर झाकण ठेवून 5 मिनटं होऊ द्यायची आहे. हे पहा, 5 मिनटानंतर झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता की भगर ही थोडीशी मोकळी झाली आहे. आता आपण लगेच तिला सर्व करून घेऊया. हे पहा, भगर ही अतिशय झटपट तयार होते. आता आपण हिला अशी छानपैकी सर्व करून सगळ्यांना वाढू शकतो. याबरोबर तुम्हाला हवं असेल तर नारळाची चटणी तुम्ही करून देऊ शकता. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा.
वीडियो आवडला असेल तर लाईक आणि तुमच्या फ्रेंडला नक्की शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.